इंदापूर तालुक्याचे जे लोक प्रतिनिधी आहेत त्यांनी प्रचंड भ्रष्टाचार मागच्या 10 वर्षांमध्ये केलेला आहे। आपण कोयता गँग ऐकलीये, ही गँग ती गँग, पण लोकसभेपासून मलिदा गँग इंदापूर तालुक्यामध्ये खूप फेमस झालेली आहे। आणि जे लोक प्रतिनिधी आहेत, जे मलिदा गँगचे अध्यक्ष आहेत, त्यांनी फक्त स्वतःचे खिशे भरण्याचं काम आणि त्यांचे जे 4 ठेकेदार आहेत, जे कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांचे खिशे भरण्याचं काम केलंय। आज इंदापूर तालुक्याला त्यांनी पूर्णपणे वाऱ्यावर सोडलेलं आहे। आज आता ते म्हणतात मी एवढा निधी आणला आणि तेवढा निधी आणला। आज इंदापूर तालुक्यामध्ये आम्ही सगळेजण फिरत आहोत। आमच्या छायाताई आहेत, आसमाताई आहेत, आम्ही सगळीकडे दौरे करत आहोत। आमचे 35 गावांचे दौरे काल रात्रीपर्यंत झालेले आहेत। प्रत्येक ठिकाणी आज जेवढे आम्ही 3 गटात फिरलो, एकही रस्ता नीट दिसला नाही। म्हणजे प्रश्न असा आहे की रस्त्यांमध्ये खड्डे आहेत का खड्ड्यांमध्ये रस्ता आहे, ही परिस्थिती आज इथं निर्माण झालेली आहे। तर नक्की हा रस्त्यांना मंजूर होणारा पैसा हा नक्की जातोय कुठं, ह्याचा जाब विचारण्यासाठी आम्ही ही संवाद यात्रा काढलेली आहे। मला लोकप्रतिनिधींना एक प्रश्न आहे की तुम्हाला महिलांसाठी आज तुम्ही काय लाडक्या बहिणीचे पैसे देताय, तर ते काय त्यांचेच आहेत, तुम्ही साड्या वाटप करताय, आज का वेळ आली ही तुमच्यावर साड्या वाटप करण्याची? साड्या देतायत, माझं म्हणणं आहे प्रत्येक महिला भगिनींना ती तुम्ही साडी घ्या। तुम्हाला 1,500 रुपये देतायत, 3,000 रुपये देतायत, ते पण पैसे घ्या। ही योजना काय फार दिवस चालणार नाही, ऑक्टोबर एंड पर्यंत ही योजना चालणार आहे, कारण सरकारच्या खात्यामध्ये पण आता पैसे राहिलेले नाहीयेत। त्यामुळे जे काय देतायत ते घ्या, ते तुमचा अधिकार आहे, त्याच्यावर ते तुमचेच पैसे आहेत। जे महागाईच्या माध्यमातून तुम्ही देत आहात तेच तुमचे पैसे परत तुम्हाला मिळत आहेत, कारण त्यांच्या पण पायाखालची वाळू घसरत चाललेली आहे। म्हणून ते हे साड्या वाटप हे कर ते कर, अजून नवीन नवीन 1 महिना आहे अजून इलेक्शनला, असे काय काय नवीन उपक्रम आणतील। माझं सगळ्यांना एकच सांगणं आहे की जे काय देतील ते घ्या, ते तुमच्याच हक्काचं आहे, ते तुमच्याच खिशातून त्यांनी काढून घेतलेलं आहे। पण मतदान मात्र जर आपल्याला करायचं आहे तर ते पवार साहेबांच्या तुतारीला करायचं आहे। मतदान आपल्याला आपल्या हर्षवर्धन भाऊंना आपल्याला करायचं आहे।